ते 32,000 रुपये मिळतं असं मुख्यमंत्री म्हणाले. तुमचं म्हणणं काय? मला एक कळत नाही की केंद्रातले कृषी मंत्री शिवराज चव्हाण सांगतात की आमच्याकडे प्रस्तावच नाही. दुसऱ्या दिवशी म्हणतात की राज्याचे कृषी मंत्री म्हणतात की आम्ही टप्प्याटप्प्याने पाठवत आहे. मुख्यमंत्र्यांना घोषणा करायला लागतं का, बोलायला लागतं का? ॲक्च्युली फॅक्ट काय, शेतकऱ्यांचे किती आत्महत्या झाल्यानंतर हे शेतकऱ्यांना मदत करतील, हे सगळे प्रश्न या ठिकाणी. त्यामुळे मला असं वाटतं की शेतकऱ्यांची तर उलट सोपं पुढे जे संयम आहे तो संयम आता सरकारने बघू नये. एक प्रयोग मधल्या काळात झाला होता नागपूरमध्ये, पण आता राज्यव्यापी जेव्हा शेतकऱ्यांचा महाराष्ट्रामध्ये जेव्हा उद्रेक होईल त्यावेळेस सरकारला सडोकी पडवून झाल्याशिवाय राहणार नाही अशी परिस्थिती आहे. केंद्रातलं सरकार असो की राज्यातलं सरकार असो हे शेतकरी विरोधी आहे, याच्यातून स्पष्ट. दानवेंनी एक व्हिडिओ पोस्ट केलेला आहे आम्हाला बोललो आहे कोण आहे? चला ठीक आहे.